पहिला 12 साल वही के वही क्या रे एक सर्जरी आली रे सर्जरी वही एकटा पोटाम दुखै साहिबा पोटाम दुखी वही ओके रप्पेते क्या कर जता एक सर्जरी रे रप्पै रप्पा आई तो तुम्हें तो Woi, next patient please. Pak.
लाईन पण गेला. डॉक्टर तुझे फोन डॉक्टर खरी डॉक्टर तुझे बॉयफ्रेंड तुझे फोन डॉक्टर फोन हे डॉक्टर तुझे फोन दे डॉक्टर डॉक्टर उठ डॉक्टर वाईट जाऊ नका. एक सुख झाली. काय डॉक्टर ती जेव्हा पहिली इतर धरले. बऱ्याच येऊ दे मला सगळे मुळे काही जाऊ दे. का आले उले साईबा तू? मैं लगे